वेलकम टू माय चॅनेल प्रशांवी मल्टी व्लॉगिंग. एक म्हणजे पार्सल आलंय, बघूया कसं आहे. फ्रीजसाठी कंटेनर मागवलेले, तेच आहे हे पार्सल आणि 245 रुपयाला मागवलेलं. चला बघूया कसे आलेत कंटेनर, चांगले आहेत काय. वाव, कलर तर खूप छान आहे. तुम्हाला ब्ल्यू दिसालाय तर हा पिस्ता कलर आहे. सहा कंटेनर आहेत. अंदरला हँडल पण धरायला आहे आणि त्याच्या प्लेट्स आहेत. वाव, खूपच हेवी आहे, खूप छान आहेत. वाव, खूप छान आहे. ते पण एकदम स्ट्रॉंग, म्हणजे छान आहे. बघा किती छान आहे. 6 आहेत. कंटेनर खूपच छान आहे आणि पॅकिंग पण खूप छान आलेली. आणि म्हणजे जे टोपण आहेत ते पण किती असे व्यवस्थित बसत आहेत. आणि 6 मध्ये आणि पाव किलो जी भाजी असते ती पूर्ण ह्याच्यात व्यवस्थित बसेल. आणि कलर ते पण खूप छान आहे त्याचे. पहा किती छान आहे ते. आणि एकदम असं म्हणजे एकदम छान आहे ते. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही घेऊ शकताय. 245 रुपयाला घेतलेत मी. याची ॲक्च्युली किंमत 266 रुपये होती, पण मी ऑनलाईन जीपे गुगल पे केल्यामुळे मला हे 245ला मिळालं आहे. तेव्हा कंटेनर नव्हते तेव्हा माझा फ्रीज असा दिसत होता, पण आता कंटेनरमध्ये सगळं मी भाज्या ठेवल्या कसा दिसतोय दाखवतो तुम्हाला. आपण गवारची भाजी त्यामध्ये ठेवूया. आधी कंटेनर नव्हते तेव्हा मी प्लास्टिक पिशवी ठेवते एक्स्ट्रा, ज्या भाज्या होत्या ना त्या. म्हणजे याच्यात अर्धा किलो तरी ह्याच्यामध्ये पाव किलो व्यवस्थित बसेल भाजी. आणि दिसताना पण आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण म्हणजे म्हणजे उघडून ते बघायची गरज नाही, त्यामुळे बाहेर दिसतं ट्रान्सपरंट असल्यामुळे. जेव्हा कंटेनर मी मागवले नव्हते तेव्हा अशा बॉक्समध्ये मी भाजी ठेवत होते. आता मी सगळी ही भाजी ह्या कंटेनरमध्ये शिफ्ट करणार आहे. किती छान दिसायला लागले. ही पावशर आहे, ही बघूया कशी बसते. ही पावशर आहे, ही व्यवस्थित बसले ह्याच्यामध्ये. भेंडी पण ही पाव किलोच आहे. तर शेंगा फक्त मी थोड्याच आणते, कारण की मी एकटीच खाते, मुलगी काही खात नाही, मिस्टरला पण आवडत नाही, त्यामुळं मी त्या थोड्याच आणते. शेंगा असतात त्या आणि भेंडी तेवढी सगळी खातात त्यामध्ये पावशर घेते. आणि सासूबाई आम्ही दोघीच खात होती, शेंगा ज्या असतात ना त्या. आता बॉक्समध्ये सगळी भाजी ठेवून झालेली आहे. आता आपण ही फ्रीजमध्ये ठेवूया कंटेनर. इथे व्यवस्थित बसतायत.
किती छान. पहा तर खूप छान दिसायला लागलंय फ्रीज. चला बाय. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटताय ते कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. बाय.